गेल्या 4 दिवसांपासून ढगाळ वातावरण होते, मात्र पाऊस पडत नव्हता। शेतकऱ्यांनी खरीपाची पेरणी सुरू केल्याने पावसाकडे डोळे सर्वांचे लागले होते। शनिवारी रात्री वातावरणात अचानक बदल होऊन आद्रा नक्षत्राच्या पावसाने दमदार हजेरी लावली आहे। शहरात अनेक घरात पाणी शिरले तर ग्रामीण भागामध्ये ओढे नाले भरून वाहू लागले। शहरात सर्वाधिक 63 मिमी एवढा पाऊस पडला आहे। गेल्या वर्षी चांगला पाऊस पडल्याने यंदाही पडेल म्हणून शेतकऱ्यांनी खरीप हंगामाची तयारी सुरू केली आहे। रोहिणी नक्षत्राचा पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी शेतात पिकांची लागवड केली आहे। यानंतर पुन्हा पावसाची गरज होती, मात्र पाऊस पडत नसल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाले होते। गेल्या 4 दिवसांपासून ढगाळ वातावरण होते, मात्र पाऊस पडत नव्हता। शनिवारी रात्री वातावरणात अचानक बदल होऊन जोरदार पावसाला सुरुवात झाली। यानंतर नगर परिषदेने नाले सफाई न केल्याने संतपेठ, छत्रपती संभाजी महाराज चौक, बागवान मोहल्ला आदी परिसरात रस्त्यावर पाणी साठून नागरिकांच्या घरात पाणी घुसले। यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ यावेळी उडाली आहे। ग्रामीण भागात ओढे नाले वाहू लागले, तर यामुळे ग्रामीण भागात खरीपाच्या पेरणीला आता वेग येणार आहे। सध्या तालुक्यात 35% पेरण्या खरीपाच्या झाल्या आहेत, तर यामध्ये मका, तूर, बाजरी यासारख्या पिकांचा समावेश आहे। शहरात सर्वाधिक 64 मिमी एवढा पाऊस पडला, तर तालुक्यातील मंडल करकम 38 मिमी, पटकुरवली 22 मिमी, बंडी शेगाव 27 मिमी, भाळवणी 22 मिमी, कासेगाव 44 मिमी, तुंगत 40 मिमी, चळे 52 मिमी, पुळूज 13 मिमी एवढा पाऊस झाला आहे। आद्रा नक्षत्राने दमदार हजेरी लावल्याने पिकांना दिलासा आता मिळणार आहे।